नमस्कार मित्रांनो, मी लखन जाधव आणि तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल सेवा ग्राफिक्समध्ये। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हुतात्मा दिन राष्ट्रपिता महात्मा गांधी या निमित्त आपण एक सुंदर आणि प्रोफेशनल बॅनर फक्त मोबाईलमध्ये पिक्सल लॅब वापरून बनवणार आहोत। या बॅनरची एडिटेबल PLP फाईल मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर दिलेली आहे, पण लक्षात ठेवा त्या फाईलला पासवर्ड आहे आणि तो पासवर्ड मी याच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। तर चला मित्रांनो, वेळ न घालवता बॅनर डिझाइन करायला सुरुवात करूया।